नमस्कार, मालवणी स्पेशल सुकटाची भाजी बनवून दाखवणार आहे तुम्हाला। त्याच्यासाठी लागणारे साहित्य: लाल तिखट घेतले 2 चमचे, हळद पूड 1 चमचा, 1 वाटी जावला घेतलाय। जावला बोलतात, सुकट पण बोलतात। साफ करून चांगला 4-5 वेळा धुवून घेतलाय। 2 कांदे घेतलेत, 1 टोमॅटो घेतला आणि 7-8 आमसूल घेतली। आमचा नातू कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेणार आहे मी। कांदा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय। कढई ठेवली, त्याच्यात 2 चमचे तेल टाकणार आहे आणि कांदा आणि टोमॅटो टाकणार। तेल टाकलंय, आता कांदा टाकणार आहे। त्यात कांदा टोमॅटो टाकलाय। टोमॅटो कांदा लवकर शिजण्यासाठी मीठ टाकते, 1 चमचा मीठ टाकणार आहे। त्यात चांगलं कांदा टोमॅटो लाल होईपर्यंत परतून घेणार आहे। हे सुकट याला तव्यावर परतून घेऊन भाजून पण काही लोक भाजी करतात, त्याचा खूप वास येतो म्हणून मी भाजून नाही करत आहे। कांदा टोमॅटो मध्ये धुवून चांगला असाच घालणार आहे आणि बनवणार आहे। कांदा लाल होत आलाय तर त्याच्यात टाकणार आहे ते सुकट। सकाळपासून मच्छीवालीची खूप वाट बघितली। आमची मच्छीवाली येते इथं मासे घेऊन, पण आज आलीच नाही। सुकट टाकणार आहे याच्यात। टाकून परतून घेणार आहे। हळद आणि मसाला टाकणार आहे। तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट करू शकता। मीठ पहिलेच टाकलंय। हे आमसूल टाकणार आहे। मंद गॅस करून झाकून ठेवणार आहे आणि शिजवून घेणार आहे। 5 मिनिटं शिजवून घेणार आहे। कोथिंबीर टाकणार आहे। भाजी शिजली, भाजी तयार झाली। भाजी खूप छान लागते। कोकणात जास्त करून ही भाजी खातात, सुकटची। कोकणी लोकांचा आवडता आयटम आहे। झटपट 5 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे। तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटन दाबायला विसरू नका। धन्यवाद।